Hello everyone. In this video, we will discuss about atmospheric pressure. The thick blanket of the air covering the entire earth surface is called atmosphere. Atmosphere म्हणजे काय? पृथ्वीच्या सभोवती कितीतरी atmospheric गॅसेस आहेत आणि त्या atmospheric गॅसेसनी अर्थला पूर्णपणे इन्व्हॉल्व केलेला आहे. त्याचे लेयर्स हे अर्थभोवती आहेत आणि त्या ॲटमॉस्फेरिक गॅसेसमुळे ॲटमॉस्फिअर क्रिएट झालेला आहे पृथ्वीच्या सभोवती. द प्रेशर एक्झर्टेड बाय these atmospheric gases due to their weight on its surrounding and on the surface of earth is known as atmospheric pressure. Atmospheric pressure म्हणजे काय? The pressure exerted by these atmospheric gases, पृथ्वीच्या सभोवती असणारे atmospheric gases जे काय आहेत त्या atmospheric gases weight due to their weight, atmospheric gases weight on its surrounding, सभोवती जे काही वेट क्रिएट केलेलं आहे ते वेट अँड ऑन द सरफेस ऑफ अर्थ, पृथ्वीचा सरफेस जो का आहे त्या सरफेस वरती ते वेट ऍक्ट होतं. सराउंडिंगचं आणि त्या ॲटमॉस्फेरिक गॅसेसचं वेट जे आहे ते त्या अर्थ सरफेस वरती किंवा अर्थ वरती ऍक्ट होतं. ते प्रेशर म्हणजे कुठलं? ॲटमॉस्फेरिक प्रेशर. द प्रेशर एक्झर्टेड बाय द ॲटमॉस्फेरिक गॅसेस ड्यू टू देअर वेट ऑन इट्स सराउंडिंग अँड ऑन द सरफेस ऑफ अर्थ सरफेस वरती ॲटमॉस्फेरिक गॅसेसनी क्रिएट केलेलं वेट, क्रिएट केलेलं प्रेशर, त्याला मी काय म्हणतो? ॲटमॉस्फेरिक प्रेशर म्हणतो. The instrument used for measuring the atmospheric pressure is known as barometer. Barometer हे एक इन्स्ट्रुमेंट आहे. ते इन्स्ट्रुमेंट आपण ॲटमॉस्फेरिक प्रेशर जर मेजर करायचं असेल तर त्याचा आपण यूज करतो. One atmosphere is the pressure exerted by vertical column of mercury of 76 or 760 mm height. वन ॲटमॉस्फेरिक प्रेशर मी कधी म्हणतो किंवा वन ॲटमॉस्फेरिक प्रेशर एक्झर्ट आपण कधी झालं म्हणतो? ज्यावेळी वर्टिकल कॉलम ची लेंथ किंवा त्याची जी हाईट आहे ती हाईट किती असावी पाहिजे? 76 सेंटीमीटर किंवा 760 mm इतकी हाईट जर असेल त्या ठिकाणी असणारं प्रेशरचे जे काही एक्झर्शन आहे ते मी काय म्हणू शकतो? वन ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे असं म्हणू शकतो. अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण हा जो फॉर्म्युला आहे ते समोर दिसतोय आपल्याला, P इज इक्वल टू H इंटू D इंटू G आपण डिराईव्ह केलेला आहे. इथं P म्हणजे काय आहे? प्रेशर आहे. तर ते प्रेशर, दिस प्रेशर P इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू इट्स डेप्थ H, डेन्सिटी ऑफ द फ्लुइड, इट मे बी लिक्विड, इट मे बी गॅस. सो D is the density of the fluid or density of the gas and G is the acceleration due to gravity. जर मला प्रेशर कॅल्क्युलेट करायचं असेल तर मी कसं करतो? H is the depth, D is the density and G is the acceleration due to gravity. सो ॲटमॉस्फेरिक प्रेशर साठी आपण मी काय म्हटलं? इथं हाईट किती असते, डेप्थ किती असते? 76 सेंटीमीटर असते किंवा 760 mm इतकी असते आणि डेन्सिटी जी काय आपण घेतलेली आहे गॅसेसची ती किती आहे? 13.6 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब आणि ॲसेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू 9.81 मीटर पर सेकंद स्क्वेअर. सर हे सेंटीमीटरचं कन्व्हर्जन जर मी मीटरमध्ये केलं 0.76 मीटर इंटू 13.6 इंटू 10 टू द पॉवर 3 kg पर मीटर क्यूब इंटू 9.81 मीटर पर सेकंद स्क्वेअर, तर वन ॲटमॉस्फेरिक प्रेशर हे आपण काय म्हणू शकतो? 1.013 इंटू 10 टू द पॉवर 5 स्कल. सो वन ॲटमॉस्फिअर प्रेशरची व्हॅल्यू ही इतकी आहे स्कल मध्ये. अदर युनिट्स युजली युज्ड इन द मेजरमेंट ऑफ द प्रेशर आर टॉर अँड बार. इथं आपण प्रेशर पास्कल मध्ये म्हटलं, आपण टॉर आणि बार हे सुद्धा ह्याच्यामध्ये सुद्धा आपण प्रेशरचे मेजरमेंट करतो. 1 टॉर इज इक्वल टू 1 mm ऑफ Hg अँड 1 बार इज इक्वल टू 10 टू द पॉवर 5 पास्कल. न्यूमेरिकल आपण ज्यावेळी सॉल्व्ह करू त्यावेळी सॉल्व्ह करताना आपल्याला त्या कन्व्हर्जनचा 1 atmosphere is equal to 1.013 into 10 to the power 5 Pascal. 1 torr is equal to 1 mm Hg. Hg is the mercury. And 1 bar is equal to 10 to the power 5 Pascal. या सगळ्या कन्व्हर्जनचा सगळ्या टर्म्सचा काय होईल तिथं आपल्याला यूज होईल. थँक्यू.